कढई तेलात अशी सुटत असेल तर ना आपण असं एक लाटणं मारून घ्यायचं त्याच्यावर आणि मग तेलात टाकायची. आज आपण बनवणार आहोत मुगाचे डोसे. त्यासाठी 1 वाटी मूग, छोटीशी वाटी तांदूळ घेतले. आता आपण त्याच्यात भिजण्यासाठी कोमट पाणी टाकणार आहे. आपल्याला हे संध्याकाळी करायचे आहेत, म्हणून मी आता दुपारीच भिजत घातलेत आणि आपण आता हे झाकून ठेवू. दुपारी मी मूग 1 वाटी मूग आणि अर्धी वाटी तांदूळ भिजत घातलेले डोसे बनवण्यासाठी. ते आता चांगले भिजले, 4-5 तास झालेत. आता आपण आहे ना ते वाटून घेऊया मिक्सरला. बारीक झालंय. आपण आता ते आपण एका कपात काढून घेऊ. हे पण बारीक झालंय, कपात काढून घेतलं. थोडंसं राहिलंय. एक वाटी मूग आणि 1 वाटी अर्धी वाटी तांदूळ, तेवढं मिश्रण तयार झालंय. भांडं धुवून घेऊ. स्वच्छ. जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही, मीडियम. एवढं डोसाला लागतं तेवढंच आपण मिश्रण तयार करू. पण आता हे याच्यात मीठ बीठ काही घातलं नाही मी. अर्धा तास असं ढाकून घेऊ आपण, नंतर करायला घेऊ. डोसा बनवायसाठी आपण पहिली बटाट्याची भाजी करून घेऊ. त्यासाठी मी तेल टाकते कढईत. आला लसणीची पेस्ट 1 चमचा, आला लसणीची पेस्ट 1 चमचा टाकू. चांगली अशी परतून घेऊ तेलात. लालसर झाली पाहिजे ती. त्यानंतर आपण टाकू त्याच्यात लांब चिरलेले 2 कांदे आहेत. डोशाच्या भाजीसाठी असा कांदा चिरायचा लांब.
डोशाच्या भाजीला नेहमी कांदा उभा चिरायचा. चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण ते परतू आणि आपण वाफ येण्यासाठी थोडा आपण त्याच्यावर झाकण ठेवू. कांदा 2 मिनटं वाफू देत. मी बटाटा कसा ओळखायचा ते तुम्हाला सांगते. डोशाच्या भाजीसाठी नेहमी मद्रासी बटाटा घ्यायचा आणि तो जाड साल असते त्याची. आपण नेहमीच्या बटाट्याच्या भाजीला 3 शिट्ट्या करतो. डोशाच्या भाजीला आपण 4 ते 5 शिट्ट्या करायच्या, म्हणजे तो बटाटा चांगला उकडला जातो आणि मऊ होतो. कांदा चांगला लालसर झालेला आहे. आपण त्याच्यात आता कढीपत्ता, मिरची टाकून घेऊ. चवीनुसार हिंग, जिरं राई थोडं टाकून घेऊ. त्याप्रमाणे हळद पण टाकू आणि चवीप्रमाणे आपण त्यात मीठ टाकू. फोडणीत मीठ टाकलं की चांगलं लागतं. पुन्हा त्याला आपण 2 मिनटं वाफवून घेऊ. तोपर्यंत ओट्यावरची आवराव करू. सगळं उचलून वरती ठेवू. कांदा कसं मसाला एकदम मस्तपैकी असं छान झालं आहे. आपण त्यात आता सोलून घेतलेला बटाटा टाकू. चांगला बारीक कापून घेतला आहे. त्याचबरोबर आपण त्यात कोथिंबीर पण टाकू. आम्ही तेलाचं प्रमाण आहे ना भाज्यांमध्ये खूप कमी वापरतो. आपण बघू शकता यात किती प्रमाणात तेल कमी आहे ते. आता आपण एक क्रशरने असं क्रश करू. म्हणजे भाजीला मसाला व्यवस्थित लागेल. अशा पद्धतीने आपली भाजी आता तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून भाजी खाली उतरून ठेवू आणि आता आपण पुढची तयारी करू. डोशाचं पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला जर घट वाटत असेल तो पीठ तर त्याच्यात आपण थोडं पाणी घालू शकता. मी आता चिमूटभर सोडा टाकते. चवीनुसार त्यात मी आता मीठ टाकते. मी मगाशी मीठ टाकलं नव्हतं ठेवताना, कारण मीठ टाकल्यावर पीठ व्यवस्थित फुगत नाही. आता आपण तवा चेक करून बघू गरम झाला आहे काय व्यवस्थित, आणि तो स्वच्छ असा पुसून घेऊ. आता आपण पहिल्यांदा चेक करून घेऊ. तूप लावून घेऊ थोडंसं, नाही तर बटर लावला तरी चालतं. खरपूस असा डोसा झाला पाहिजे. असा उचलून पण बघायचा आपण. आता हा खरपूस होईपर्यंत असाच ठेवायचा, तो परतायचा नाही. आता हा व्यवस्थित झाला आहे. आपण आता त्याच्यावर
भाजी टाकू. भाजी थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची. आता आपण याचा असा व्यवस्थित रोल बनवून घेऊ. असा हा डोसा आपला तयार झालेला आहे. मस्तपैकी असा व्यवस्थित व्यवस्थित असा तवाभर डोसा बनला पाहिजे, असं आपण बनवून घेऊ. आपण करायचा प्रयत्न करायचा. थोडंसं जाडसर झालं तरी चालेल. आपल्याला वाटलं जाडसर झालं तर आपण परत त्या पिठात पाणी टाकायचं. हे आपले महाराष्ट्रीयन पदार्थ नाही आहे, ते साऊथ इंडियन पदार्थ आहेत. त्यामुळे आपण जसं होईल तसं बनवायचं. चुकलं तरी घाबरायचं नाही, करत राहायचं. येत नाही म्हणायचं नाही. कुठलीही वस्तू आणि कुठल्याही देशाची असू देत, आपण करायचा प्रयत्न करायचा. मी सुद्धा असाच प्रयत्न करत असते. मी घरी काही नाही काही बनवतच असते. आता आपण त्याला थोडीशी भाजी लावून घेऊ. डोशाप्रमाणे भाजी लावायची, नाहीतर डोसा संपतो आणि भाजी मध्ये तशीच राहते. आणि असा त्याला आपण फोल्ड मारून घेऊ. अशा पद्धतीने आपले डोसे तयार झाले. हे काय मालवणी पद्धतीचा पदार्थ नाही आहे, हे साऊथ इंडियन आहे. पण मी एक दोनदा केले, माझे चुकले. आता माझे व्यवस्थित झाले. मी संध्याकाळी खारी पण बनवलेली, थोडीशी चुकली म्हणून मी यूट्यूबवर टाकली नाही. पण उद्या मी नक्की टाकणार. उद्या मी बनवणार आहे आणि तुम्ही पण प्रयत्न करा. यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु अन्नवता मोदनवता मामिक्षवता